तुमचा वेळ सुरू होतो आता. तुमच्याकडे आणि थोडासा वेळ आहे उत्तर द्यायला. उठणे. उठणे नाही, पण हा चुकीचा उत्तर आहे. बरोबर जे उत्तर आहे ते आहे योग. ते योगा करत होते ते. पण त्याला काही हरकत नाही, तुम्हालाही तुमचे हे 6 अंक गेले याच्यामुळे. तर याचबरोबर आपला तिसरा राऊंड संपतो. El idioma és un estilo de vida. É uma forma de ver o mundo com outros olhos. नई लैंग्वेज क्यों बोलना चाहता है, वो लोग भी समझने के लिए, मैं भी समझ जाता है और कुछ काम का लिए. Languages are used to sharpen cognitive and life skills. Language improves employment potential. Join the global community. Join the global community. चौथा राऊंड सुरू करण्याच्या आधी एक लक्ष देऊया आम्ही स्कोर्सकडे. कोणती टीम पुढे आहे, कोणती टीम मागे आहे. अजून खेळ संपलेला नाही आहे, अजून एक राऊंड बाकी आहे आमचा. तर तुम्हाला काय वाटते कोणती टीम जिंकते आहे? गोदावरी जिंकते आहे. बरं, आपण बघूया स्कोर्स काय आहे ते. तर सगळ्यात पहिले सुरू करूया बाकीबाब बोरकरकडनं. त्यांनी काही उत्तर बरोबर दिले, पण काही उत्तर त्यांचे चुकले आणि त्यामुळे त्यांना आता 0 अंक मिळालेले आहे. पण अजून काही हरकत नाही, अजून एक राऊंड आहे याच्यानंतर. यानंतर कल्पना चावला, त्यांनी पण काही उत्तर बरोबर दिले, काही उत्तर त्यांचे चुकले आणि त्यांना मिळालेले आहे 6 अंक. टाळ्या त्यांच्यासाठी. तसंच कुसुम माग्रज, त्यांचाही तसंच हॉल होता. त्यांनी पण काही उत्तर बरोबर दिले, त्यांचा एक उत्तर चुकला आणि त्यांना पण मिळालेले आहे 6 अंक. आणि जसं तुम्ही म्हटलं की गोदावरी एकदम टॉपवर आहे सध्या आणि त्यांना मिळालेले आहे 18 अंक. तर या 4 टीमपैकी 2 टीम फायनलमध्ये जातील. आता ते कोणत्या 2 टीम आहे ते आपल्याला बघावं लागेल. गोदावरी तर पुढे आहे, पण दुसऱ्या स्थानासाठी एक खूप टफ फाईट होते आहे. कुसुम माग्रज आणि कल्पना चावला. तसंच बाकीबाब बोरकर. 6 अंक खूप जास्ती नाही आहे. एक उत्तर बरोबर दिलं की तुम्हाला 6 अंक मिळतील. तर तुम्हाला पण चान्स आहे तसा. तर चला आता सुरू करूया चौथा राऊंड. चला तर आता चौथा राऊंड सुरू करूया आणि हा राऊंड आम्ही उजवीकडनं सुरू करणार आहे, कल्पना चावला टीमकडनं. आणि आता फक्त आपल्याकडे 2च विषय उरलेले आहे. एक आहे व्यायाम आणि आरोग्य आणि दुसरा आहे खेळकूद. तर कल्पना चावला, तुमचा विषय? व्यायाम आणि आरोग्य. व्यायाम आणि आरोग्य. त्याचे आता 4-5च प्रश्न उरलेले आहे. पण तुम्हाला हा प्रश्न विचारतो मी. डॅश, इथे रिक्त स्थान आहे ते तुम्हाला भरायचं आहे. हे अन्नाचे शास्त्र आहे. ए फूड, बी योग, सी न्यूट्रिशन की डी विज्ञान. यापैकी कोणतं अन्नाचं शास्त्र आहे? न्यूट्रिशन. न्यूट्रिशन एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक. आता पुढे वळूया टीम बाकीबाब बोरकरकडे. खेळकूद की व्यायाम? व्यायाम आणि आरोग्य. तुमचा प्रश्न आहे टीबी म्हणजे ट्युबरक्युलोसिस चे निदान डॅश ची तपासणी करून लागते. ए कानाची की बी रक्ताची की सी थुकीची की डी डोळ्यांची? थुकीची. थुकीची एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक. पुढचा प्रश्न गोदावरीसाठी आणि तुमचा विषय? आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायामवर पण पुढचा प्रश्न पण टीबीवरच आहे, ट्युबरक्युलोसिसवर. टीबीचे जंतू सर्वसामान्यपणे कुठल्या भागात संसर्ग करतात? ए फुफ्फुस, बी मेंदू की सी पाय की डी डोळे? फुफ्फुस. फुफ्फुस एकदम बरोबर आहे. तुम्हाला 6 अंक मिळतात आणि त्यांची लीड कायम आहे सध्या. पण आता आम्ही पुढे वळूया कुसुम माग्रजकडे. व्यायाम आणि आरोग्य. व्यायाम आणि आरोग्य. व्यायाम आणि आरोग्यावर हा शेवटचा प्रश्न आहे. आता याच्यानंतर खेळकूद. तर चला शेवटचा प्रश्न आणि हा कुसुम माग्रजसाठी. रक्तभिसरण मालिशने
रक्त फिरण्याचा वेग काय होतो? कमी होतो, नियंत्रित होतो, वाढतो की आहे तसाच राहतो? नियंत्रित होतं. चुकीचं उत्तर आहे, वाढतो. चला, तुम्हाला याच्यासाठी काही अंक नाही मिळत, पण याचबरोबर आमचा चौथा राऊंड संपला. तर चला, कलायडोस्कोपच्या या कार्यक्रमात 5वा आणि शेवटचा राऊंड सुरू करूया. आणि हा पण एक विशेष राऊंड आहे, हा एक बझर राऊंड आहे. आणि या राऊंडमध्ये सगळे प्रश्न कलावर आधारित आहे. जर तुम्हाला याचं उत्तर माहिती असेल, मी प्रश्न विचारेल तुम्हाला प्रश्न दिसेल पण इथे स्क्रीनवर. जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर तुम्ही बझर दाबायचा. बझर दाबल्यावर उत्तर देऊ नका. मी जेव्हा तुम्हाला म्हणेल की तुम्ही किंवा कुसुमराजनी किंवा गोदावरीनी उत्तर द्यायचं, तेव्हाच तुम्ही उत्तर द्यायचं. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. आणि जर तुमचं उत्तर चुकीचं असलं तर -6, तर तुमचे 6 अंक जातील. आणि जर तुम्ही बझर दाबला मी प्रश्न संपवायच्या आधी, तर मी प्रश्न तिथेच थांबविल. तुम्हाला तिथेच त्याचं उत्तर द्यावं लागेल. ठीक आहे? तर चला सुरू करूया 5वा आणि शेवटचा राऊंड. पहिला प्रश्न, मेबी डान्स ही कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? आणि तुमचे ऑप्शन्स आहे ए मेघालय, बी ओडिसा, सी आसाम आणि डी मणिपूर. बाकीबा बोरकरनी बझर दाबलाय, ते तेवढे कॉन्फिडंट दिसत नाही आहे, पण तुमचं उत्तर मणिपूर. मणिपूर एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक. मेबी डान्स हा मणिपूरचा खूप फेमस डान्स आहे. तर चला, जसं मी म्हटलं तर 36 अंक मिळू शकतात जर तुम्ही सगळे उत्तर बरोबर दिले तर. त्याच्यापैकी 6 तर बाकीबा बोरकरला मिळाले. आता पुढे जाऊया, तुमचे बोट बझरवर. पुढचा प्रश्न, पुरीची रथयात्रा कोणत्या देवाच्या सन्मानाने केली जाते? ए राम, बी जगन्नाथ, सी शिव की डी विष्णू? 3 टीमनी बझर दाबलं, पण सगळ्यात पहिले बझर दाबलं आहे गोदावरीनी. प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर जगन्नाथ. जगन्नाथ एकदम बरोबर आहे. आणि तुम्हाला मिळतात 6 अंक. जगन्नाथ यात्रा खूप प्रसिद्ध आहे ती. आणि जगन्नाथ शब्द इंग्लिशमध्ये पण वापरण्यात येतो. तुम्हाला माहिती आहे कोणता शब्द आहे तो? जगन्नाथ हा शब्द इंग्रजीत पण वापरण्यात येतो. ऑडियन्स, तुम्हाला माहिती आहे? जगनॉट, द वर्ड जगनॉट कम्स फ्रॉम जगन्नाथ, लॉर्ड जगन्नाथ. तर चला, परत आपण कलाकडे येऊया शेवटच्या राऊंडमध्ये. तिसरा प्रश्न, डॅश, इथे रिक्त स्थान आहे, हे तुम्हाला भरायचं आहे. हे पारसी धर्माचं ग्रंथ आहे. ए तोरा, बी बिबळे, सी झेंड अवेस्था की डी गीता? पारसी धर्माचा ग्रंथ कोणता आहे? तोरा, बिबळे, झेंड अवेस्था की गीता? जर बरोबर उत्तर दिलं तर 6 अंक मिळतील, नाहीतर तुमचे 6 अंक जातील. त्याच्यापैकी एक तर तुम्हाला माहिती आहे की ते नाही होणार आहे. तर 3 पैकी कोणतं असू शकते? नाही? कोणती टीम रिस्क घेणार आहे? नाही? एव्हरीबडी इज प्लेइंग इट सेफ. ऑडियन्सकडे वळूया. ऑडियन्स, झेंड अवेस्था बरोबर उत्तर आहे. तर याच्यासाठी कोणाला काही अंक नाही मिळत. आता चौथा प्रश्न. 6 प्रश्न आहे या 5व्या राऊंडमध्ये. आणि चौथा प्रश्न आता, सर्वात शेवटचा महाकुंभ कुठे झाला होता? ए नासिक, बी उज्जैन, सी अलाहाबाद की डी हरिद्वार? सगळ्यात मोठा महाकुंभ, सर्वात शेवटचा महाकुंभ. कुसुम मागरेत? उज्जैन. उज्जैन नाही, उज्जैन चुकीचं उत्तर आहे. सर्वात शेवटचा महाकुंभ हरिद्वारमध्ये झाला होता. तुम्ही रिस्क घेतली, पण तुमचे 6 अंक गेले त्याच्यामुळे. पण काही हरकत नाही, अजूनही 2 प्रश्न आहे. 5वा प्रश्न या शेवटच्या राऊंडमध्ये, वंदे मातरम हे कोणी लिहिलं होतं? ए रवींद्रनाथ टागोर, बाकीबाब बोरकरनी बाजर दाबलाय. बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चॅटर्जी एकदम बरोबर उत्तर आहे. आणि त्यांना 6 अंक मिळतात. मी ऑप्शन सांगायच्या आधी पण तुम्हाला बझर दाबता येतो.
पण ती तुमची रिस्क आहे. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 मिळतील, नाहीतर तुमचे 6 अंक गेले. चला, हा तुमचा दुसरा बरोबर उत्तर होता या शेवटच्या राऊंडमध्ये. तुम्हाला 6 अंक मिळाले त्याच्यासाठी. आणि आजच्या या कार्यक्रमाचा शेवटचा प्रश्न, बोटींची शर्यत कोणत्या सणामध्ये केली जाते? ए ओणम, बी नवरात्री. 2-3 टीमनी बजर एकदम दाबला, पण सगळ्यात पहिले बजर दाबला कुसुम माग्रजनी. ओणम. ओणम एकदम बरोबर आहे. ओणमच्या वेळेस बोटींची शर्यत होते, द बोट रेस विच इज व्हेरी व्हेरी फेमस फ्रॉम केरला. आणि याचबरोबर आमचा 5वा आणि शेवटचा राऊंड संपला आहे. बघूया आजच्या या कार्यक्रमाचे विजेता कोण आहे आणि कोणत्या 2 टीमी फायनलमध्ये जाणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे विजेता कोण आहे आणि कोणत्या 2 टीम फायनलमध्ये जाणार आहे हे आपल्याला कळेल आता. पण त्याच्या आधी आम्हाला आभार मांडायचे आहे कम्युनिकेअर ट्रस्ट टीमचे, विलियम रॉड्रिक्स, जॉन लिनो डिमेलो आणि नमिता नायर. तसेच डेटी स्टुडिओमध्ये नितीन आणि दोन्ही सचिन पाटील आणि सचिन सनबाजी. ते तुम्हाला दिसत नाही, पण ते कॅमेराच्या मागे आहे. तर चला आता बघूया आजच्या कार्यक्रमाचे विजेता कोण आहे ते. तर खालून सुरुवात करूया. त्यांची सुरुवात चांगली झाली होती, पण थोडं पुढे जाऊन थोडं त्यांचा रस्ता भटकला. त्यांना 6 अंक मिळाले आहे. जोरदार टाळ्या कुसुम माग्रजसाठी. तिसऱ्या स्थानावर 12 अंक मिळून आहे टीम कल्पना चावला. आणि 3 राऊंड नंतर त्यांच्याकडे एकही अंक नव्हता, ते 0वर होते. पण शेवटी ते 18 अंकांवर पोचले. टीम बाकीबाब बोरकर हे फायनलसाठी क्वालिफाय झालेले आहे. तुमचं अभिनंदन. आणि आजच्या या कार्यक्रमात, पूर्ण कार्यक्रमात हे प्रथम श्रेणीवरच होते आणि शेवटी पण हे प्रथम श्रेणीवरच आहे. टीम गोदावरी, त्यांना मिळालेले आहे 30 अंक. तुमच्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि ज्या 2 टीम्स फायनलमध्ये क्वालिफाय झालेल्या आहे, ऑल द बेस्ट फॉर द फायनल्स. आणि आजच्या या कार्यक्रमाचा तुम्ही खूप आनंद घेतला असेल. आम्ही परत तुमच्याकडे येणार आहे आणि एक एपिसोड घेऊन कलायडोस्कोपचा. तोपर्यंत वेगवेगळ्या भाषा वाचत राहा, लिहत राहा आणि बोलत राहा.